तर आज आपण गुळाचे अनारसे कसे बनवायचे आणि ते विक्री करणार असाल तर काय किमतीने विकू शकतो ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. अनारशांसाठीचा तांदूळ आपल्याला जुनाच तांदूळ वापरायचा आहे. तर इथे तांदळाचं वजनी प्रमाण बघायला गेलं तर अर्धा किलो आहे. अर्धा किलो तांदळामध्ये किती कप बसतील हे आपण आता मोजून घेणार आहे. तुमच्या जवळ जर रेशन तांदूळ नसेल तर तुम्ही सुगंधी कुठलाही तांदूळ इथे घेऊ शकता. जसं की चिनोर, कालीमूछ, आंबेमोहोर यापैकी कुठलाही तांदूळ तुम्ही इथे यूज करू शकता. ज्या तांदळाचा भात चिकट होईल असा तांदूळ आपल्याला अनारशांसाठी वापरायचा नाहीये. तर इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये 3 कप तांदूळ बसलेले आहेत. त्यानंतर आपण पाणी टाकून तांदूळ आता स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला नवीन पाणी घालून 3 दिवस तांदूळ भिजत ठेवायचे आहे. जर तुम्ही गुरुवारी तांदूळ भिजत घातलेले असेल तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे 3 दिवस आपल्याला तांदूळ भिजवून घ्यायचे आहे आणि तिघही दिवशी यातलं पाणी चेंज करून त्यामध्ये नवीन पाणी घालत जायचं आहे. इथे 3 दिवस मी तांदूळ भिजवून घेतलेला होता. तिघही दिवशी मी तांदळातलं पाणी चेंज केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. तिघही दिवशी जर तुम्ही तांदळातलं पाणी चेंज केलेलं नसेल तर तांदळाला वास सुटतो आणि तोच वास अनारशांना लागू शकतो. म्हणून आपल्याला तिघही दिवशी तांदळातलं पाणी चेंज करायचं आहे. चौथ्या दिवशी आपल्याला थोडंसं तांदूळ पाण्यामध्ये हलवून त्यातील पाणी सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे. तांदळातलं सर्व पाणी निघालं त्यानंतर आपल्याला कॉटनच्या कापडावरती सावलीमध्ये तांदूळ वाळत घालायचे आहे. तांदूळ वाळत घालताना उन्हामध्ये आणि फॅन खाली तांदूळ आपल्याला वाळत घालायचे नाहीये. सावलीमध्ये रूम टेम्परेचर वरतीच आपल्याला तांदूळ वाळवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी व्यवस्थित असा वाळलेला आहे. हातात धरल्यानंतर एक तांदळाचा गारवा जाणवत आहे आणि हातावर चुरडल्यास तांदळाची लगेच पूड होत आहे म्हणजे आपला तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. त्यानंतर तांदूळ थोडे थोडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. तांदळाचं पीठ होईल इतपत आपल्याला तांदूळ दळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचं तांदळाची आपल्याला पिठी करून घ्यायची आहे. तांदूळ वाळवताना तांदूळ अगदी ओलसर पण नको आणि एकदम कोरडा पण झालेला नको. तर मी सर्व तांदूळ इथे दळून घेतलेला आहे. हातामध्ये धरल्यानंतर अशी मोड तयार झाली पाहिजे आणि मोडल्यास लगेच मुडलं पाहिजे या पद्धतीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर पीठ गाळण्यासाठी मी इथे पिठाची बारीक अशी चाळणी घेतलेली आहे आणि थोडे थोडे करून आपण सर्व पीठ चाळून घेणार आहे. पिठामध्ये जर थोडंफार मॉइश्चर असेल तर तुम्हाला दूध घालायची किंवा तूप घालायची गरज भासत नाही. चाळणीने चाळल्यामुळे पिठातील जी बारीक राहिलेली कणी असते ती अशी निघून येते. म्हणून इथे पीठ गाळायलाच हवं. इथे सर्व पीठ मी गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर सुरुवातीला मी अर्धा किलोच्या पिठामध्ये 2 कप पीठ साईडला घेऊन ते आधी भिजवून घेणार आहे. तुम्ही जर सर्वच पीठ भिजवत असाल तर त्यामधील अर्धी वाटी पीठ थोडंसं साईडला ठेवा जेणेकरून तुमचं पीठ भिजवून झाल्यानंतर जर गुळामुळे मॉइश्चर सुटल्यामुळे जर पातळ झालं पीठ तर तुम्हाला ते अर्धी वाटी पीठ त्यामध्ये घालता येऊ शकतं. तर इथे 2 वाटी कपाला मी
पाऊण ते 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला पिठामध्ये सर्वदूर मिक्स करून घ्यायचा आहे. गुळामध्ये जर मॉइश्चर असेल तर तुम्हाला पीठ थोडंसं जास्त लागू शकतं आणि गूळ जर ड्राय असेल तर पीठ व्यवस्थित मळलं जातं. अनारशांचं पीठ भिजवत असताना आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जर पाणी यायला लागलं तर तुमचं अनारशांचं पीठ हे खराब होऊ शकतं. त्यानंतर सर्व पिठामध्ये गूळ मिक्स करून झाल्यानंतर आपण एक वेळेस मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्यामुळे पीठ हे लवकर मळता येईल. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. इथे सर्व पीठ मिक्सरला फिरवून झाल्यानंतर आपल्याला कणिक मळतो त्याप्रमाणे एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे पिठाच्या मॉइश्चरमध्ये आणि गुळाच्या मॉइश्चरमध्येच मी पीठ मळून घेतलेलं आहे. इथे दुधाचा किंवा तुपाचा थोडा सुद्धा वापर मी केलेला नाहीये. तुम्हाला जर जास्त ड्राय वाटत असेल तेव्हा तुम्ही यूज करू शकता. इथे गूळ घातल्यानंतर पीठ थोडं पातळ वाटत होतं म्हणून मी अर्धी वाटी पुन्हा पीठ घातलेलं आहे. असं मी 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ मळून झाल्यानंतर तयार झालेला गोळा आपल्याला एका स्टीलच्या भांड्यामध्येच ठेवायचा आहे आणि 1 दिवस किंवा 1 रात्र तो आपल्याला असाच सोडून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता या पद्धतीचं पीठ सेट झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी पीठ मुरल्यानंतर तुम्हाला जर पुन्हा पीठ पातळ वाटत असेल तर तुम्ही 2 चमचे पीठ घालू शकता. परंतु ही जी कन्सिस्टन्सी आहे ती अनारशांसाठी परफेक्ट आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी गोळा मळून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तितकाच गोळा आपण कट करून घेणार आहे आणि उरलेला गोळा आपण पुन्हा डब्यामध्ये ठेवून देणार आहे. अनारशांचं पीठ हे हवाबंद डब्यातच ठेवायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने गोळी तयार करून आपल्या आवडीनुसार आपल्याला एक बटर पेपर घ्यायचा आहे. तुम्ही ताटावर सुद्धा करू शकता, परंतु बटर पेपर वगैरे असेल तर अनारसा लवकर थापला जातो आणि खाली चिटकत सुद्धा नाही. तर इथे थोडीशी खसखस मी घातलेली आहे. खसखस तुम्हाला किराणा दुकानावर कुठेही मिळून जाते. तर या पद्धतीने आपल्याला अनारसा थापून घ्यायचा आहे. एकाच साइडने आपल्याला अनारसा इथे थापून घ्यायचा आहे. अनारशावरती एक बोट ठेवायचं आहे आणि एका बोटाने आपल्याला अनारसा फिरवत जायचा आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये किंवा जाळीमध्ये बारीक किंवा जाड याच्यामध्ये तुम्ही अनारसा थापू शकता. शक्यतो अनारशाची जाळी ही मीडियमच ठेवायची आहे. जास्त बारीक ठेवली तर करपू शकतो आणि जाड ठेवलं तर मध्ये कच्चा राहू शकतो. म्हणून मीडियम साईजचाच अनारसा आपल्याला इथे वळून घ्यायचा आहे.
त्यानंतर तेलामध्ये सोडताना अनाशाची खसखसची बाजू आपल्याला वरतीच ठेवायची आहे आणि याच पद्धतीनं शेवटपर्यंत अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अनारसा तळत असताना तेलाचं प्रमाण हे अति कोमट पण नको आणि अति गरम पण नको, मीडियम मध्ये आपल्याला तेलाचं टेम्परेचर ठेवायचं आहे. तेलाचं टेम्परेचर जर कोमट असेल तर अनारसा तेलामध्ये वितळू शकतो आणि जास्त गरम असेल तर अनारसा तेलामध्ये करपू शकतो. त्यासाठी आपल्याला मीडियम आचेवरच अनारसे तळून घ्यायचे आहेत. अनारशांना जाळी सुटते, त्यामुळे जाळी मधून तेल जास्त पिलं जातं. त्यामुळे असं उभा अनारसा ठेवून आपल्याला सर्व तेल निथळतं करायचं आहे. त्यानंतर आपण दुसरे असेच अनारसे थापून तळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, या पद्धतीचं आपण अनारशाची जाळी ठेवलेली आहे. कागदावर जर तुम्ही अनारसा थापला तर अगदी अलगदपणे तो उचलता सुद्धा येऊ शकतो. सुरुवातीला 2 ते 3 अनारसे एकदा तळून बघायचे. तुम्हाला जर तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित समजलं तर आपण 1-2 अनारसे जास्ती तेलामध्ये सोडू शकतो. तर इथे अनारशांची जर तुम्ही विक्री करणार असाल, अधिक महिना चालू आहे. अधिक महिन्यांसाठी प्रत्येक घरामध्ये अनारशांची गरज भासत असते आणि अधिक महिन्यामध्ये अनारशांचं खूप महत्त्व सुद्धा आहे. तर अनारसे जर तुम्हाला विक्रीसाठी ठेवायचे असतील तर तेलामध्ये जर तुम्ही अनारसे तळलेले असाल तर 300 ते 400 रुपये किलो तुम्ही त्यांना अनारसे विक्री करू शकतात आणि तुपामध्ये जर अनारसे तुम्ही तळत असाल तर 500 ते 600 रुपये किलो अनारसे तुम्ही किमतीसाठी ठेवू शकता आणि एक अनारसा आपल्याला 25 ते 30 रुपये पर पीस विकू शकतो आपण. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी व्यवस्थित अशी जाळी अनारशांना पडलेली आहे. पीठ जर व्यवस्थित भिजलेलं असेल तर तुम्ही लगेच 2 ते 3 तासांनी सुद्धा अनारसे तयार करू शकता. इथे तोडल्यानंतर अगदी आतपर्यंत जाळी गेलेली आहे. इथे अनारसे ठेवण्यासाठी आपल्याला हवाबंद डब्यामध्ये एक चाळणी तुम्ही ठेवू शकता आणि त्या चाळणीवरती या पद्धतीने उभे करून अनारसे ठेवल्यास अनारशांमधलं सर्व तेल जाळीमधून खाली नितरून जातं. या पद्धतीने आपल्याला अनारसे हवाबंद डब्यात ठेवायचे आहे. उघड्यावरती ठेवले तर अनारसे वातूळ होऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.